गुड मॉर्निंग. या प्रॉब्लेममध्ये एक बघा फ्रॅक्शनवरचा प्रॉब्लेम आहे हा. 3 फ्रॅक्शन्स हॅविंग सेम न्यूमरेटर हॅव 15, 10 and 12 as their denominators respectively. If the sum of the 3 fractions is 7/4, then their common numerator is dash. आणि या 4 ऑप्शन्सपैकी आपल्याला ऑप्शन निवडायचं. So 3 fractions are there. So let's have common numerator. जर आपण x मानला, कॉमन न्यूमरेटर हा x मानून घ्यायचा, दॅट इज इक्वल्स टू x. तो प्रत्येक फ्रॅक्शन कसं लिहू शकतो आपण? प्रत्येकाचं डिनॉमिनेटर 3 फ्रॅक्शन आहेत. त्याचा पहिल्याचा डिनॉमिनेटर 15 आहे, दुसऱ्याचा 10 आहे, तिसऱ्याचा 12 आहे. सो न्यूमरेटर जर x असेल तर x/15 प्लस x/12 प्लस x/12 असे 3 फ्रॅक्शन आपण कन्सिडर करू शकतो. आणि ह्या सगळ्यांची सम का घेतली तर त्याने असं सांगितलं आहे की इफ द सम ऑफ द 3 फ्रॅक्शन्स इज 7/4, या तिघांची पण सम घेतली तर ती किती येते? 7/4 अशी येते. म्हणून आपण अशी सम घेतली आणि 7/4 घेतली. इथंपर्यंत कळालं असेल. आता न्यूमरेटर सगळ्यांचं सेम आहे आणि शिवाय त्याचं उत्तर, ह्या तिघांच्या समचं उत्तर हे 7/4 आलं पाहिजे असं म्हणतात. इथं आपल्याला 15, 10 आणि 12 यांचा LCM फाइंड आउट करून घ्यावा लागणार. म्हणजे LCM म्हणजे अशी संख्या जी सगळ्यांचं मल्टिपल असते. मल्टिपल ऑफ 15, 10 अँड 12. मग तिघांच्या पण टेबलमध्ये येणारी अशी संख्या कुठली आहे जी या तिन्ही नंबर्सच्या टेबलमध्ये येते? 15च्या टेबलमध्ये पण, 10च्या टेबलमध्ये पण आणि 12च्या टेबलमध्ये पण, असा विचार करायचा. तर माझ्या लक्षामध्ये एक अशी संख्या येते की 60 ही जी संख्या आहे ही या चौघांच्या टेबलमध्ये आहे. 60 इज इन द टेबल ऑफ 15, 60 इज इन द टेबल ऑफ 10, 60 इज इन द टेबल ऑफ 12. अशा पद्धतीने 60 हा LCM आपण घेऊ शकतो. मग प्रत्येकाला आता हे जे x आहे इथं बघा, हे कॅल्क्युलेशन अगदी व्यवस्थित बघून घ्या. इथं x/15 आहे प्लस x/10 आहे प्लस x/12 आहे. त्याच्यानंतर दॅट इज इक्वल्स टू 7/4 येतं, हे माहिती आहे. आता काय करायचं? हा 60 जो आपण कॉमन मल्टिपल काढलेला आहे एवढा प्रत्येकाचा डिनॉमिनेटर आला पाहिजे असं काहीतरी करायचं. आता असं काहीतरी करायचं म्हणजे काय? ऑपरेशन करायचं. आता या 15ला मी 60 कसं बनवू शकतो? तर मल्टिप्लाय बाय 4 करू शकतो. इथं याला मल्टिप्लाय 4 केलं तर याला सुद्धा 4ने मल्टिप्लाय करायचं. सो 4 × x डिवायडेड बाय 4 × 15. बरं, आता 4नेच का मल्टिप्लाय केलं? तर 15 4 60, 15 4 60 येतात म्हणून. तर इथंही 4ने मल्टिप्लाय केलं, इथंही 4ने मल्टिप्लाय केलं. इकडे काय करायचं? इकडे 6ने मल्टिप्लाय करायचं. 6x/6 × 10 म्हणजे 60. इकडे काय करणार? 5ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे 5 × x म्हणजे 5 × 12 दॅट इज इक्वल्स टू 7/4. हे आहे तसंच ठेवा. नाव हिअर इट इज 4x. यालाच काय म्हणू शकतो आपण? 4 × x म्हणजे झाले 4x अपॉन 60 प्लस 6x/60 plus 5x/60 because 12 5 are 60, 10 6 are 60. Now all the denominators are same. सगळे डिनॉमिनेटर्स हे सेम झाले. याचाही डिनॉमिनेटर 60 आहे, याचाही डिनॉमिनेटर 60 आहे, याचाही डिनॉमिनेटर 60 आहे. नाउ वी कॅन टेक डायरेक्टली ॲडिशन ऑफ न्यूमरेटर्स. जेव्हा डिनॉमिनेटर सेम असतात तेव्हाच आपण न्यूमरेटर्सची ॲडिशन घेऊ शकतो. सो 4x प्लस 6x प्लस 5x अपॉन 60. So that is equals to 7/4. Now या सगळ्यांची ॲडिशन करा. 4 + 6 10, 10 + 5 is 15x. So it's 15x divided by 60. That is equals to 7/4. 15 1s are 15, 15 4s are 60, 15 4s are 60. तर इथे येतात. सो x/4 that is equals to 7/4. इकडेही न्यूमरेटरला 4 आहे, इकडेही न्यूमरेटरला 4 आहे. आपण हा 4 कॅन्सल करू शकतो अँड x इज इक्वल्स टू 7 ही व्हॅल्यू येते. म्हणजे सर्वांचा कॉमन न्यूमरेटर कोण झाला? कॉमन न्यूमरेटर इज 7.
हे याचं उत्तर येतं. म्हणून ऑप्शन नंबर काय लिहिणार तुम्ही 3 और बी और सी. इथं कधी कधी सी पण असतं, ABCD पण असू शकतं ऑप्शन्समध्ये, हे लक्षात ठेवा. तर याच्यातलं 7 हे उत्तर करेक्ट येते, म्हणून ऑप्शन सी सर्कल करायचा. आय होप हा सगळ्यांना प्रॉब्लेम समजलेला असणार आहे.